भारतीय जनता पक्षाचे माजी मंत्री तथा जळगाव जामोद विधानसभा मतदारसंघाचे कर्तव्यदक्ष लोकप्रिय आमदार माननीय डॉक्टर श्री संजय भाऊ कुटे यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा। उत्तम आरोग्य आणि उदंड आयुष्य लाभो। शुभेच्छुक अक्षय बापू देशमुख, शहर सरचिटणीस भाजपा युवा मोर्चा जळगाव जामोद। पंकज बापू देशमुख, शहर उपाध्यक्ष भाजपा जळगाव जामोद तथा समस्त भारतीय जनता पार्टी जळगाव जामोद।